खानदेशी मसाला, 1.25 किलो मिरचीसाठी 1/2 किलो मसाला आहे आखडा. गरम मसाल्यासाठी ही 1.25 किलो मिरची आहे, ही अर्धा किलो आहे पटना, ही गावरानी अर्धा आणि चपाटा 1/2 किलो. 1/2 किलो मसाला खडा मसाला आहे खानदेशी मसाला. हे अर्धा किलो धने, अर्धा किलो खोबरं. आपण गरम मसाला करतोय. थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं. दालचिनीचे तुकडे करून घ्यायचे भाजायला, म्हणजे चांगली भाजता येते. मग ही मिरी, हे करून चांगलं भाजून घ्यायचं. जास्त भुजबी करायचं नाही, कमी याच्यावर करायचं. हे शहाजिरं आहे नंतरून टाकायचं, जळून जातं मग ते बारीक असतं ना. थोडं तेल टाकावं लागतं भाजायला, जास्त नाही टाकायचं. वायासाठी एका याच्यात काढून घ्यायचं भांड्यामध्ये. तेल टाकले आता याच्यात हे धने टाकून घ्यायचे याच्यामध्ये. हे धने टाकले आता, धने भाजून टाकायचे थोडेसे, जास्त बी नाही आणि कमी बी नाही. जास्त लाल बी होऊ द्यायचे नाही, कमी गॅसवर होऊ द्यायचे. हे पहा आता झाले आपले धने भाजून. हे असे होऊ द्यायचे. आता आपण काढून घेऊया. आता आपल्याला भुजायचं आहे खोबरं. थोडंसं तेल टाकायचं. हे पहा आता टाकलं खोबरं. जास्त तेल बी नाही टाकायचं, कारण की त्याला तेल सुटतं ना खोबऱ्याला. या अशा प्रकारे भाजून घ्यायचं. थोडं लाल, जास्त काळं बी होऊ द्यायचं नाही आणि कच्चं बी राहू द्यायचं नाही. असं थोडं लालसर भाजायचं. असं भाजायचं खोबरं. झालं आता आपलं हे खोबरं भाजून, पाहून घ्या. असं हे टाकते चपाटा मिरची, कारण की अलग अलग भाजून घ्या मिरचींना. ही चपाटा मिरची हिला अलग भाजावं लागते, कारण की ती जाड राहते ना, मग ती काही एवढी भाजता येत नाही एकत्र. अलग अलग भाजायची. थोडं तेल टाकायचं भाजताना, म्हणजे रुखट येत नाही बा मसाला. ही पाशी भाजायची, चांगली कडक होऊ द्यायची. झाले आता भाजून. आता ही गावरानी मिरची अर्धा किलो. याच्यात टाकते थोडं तेल भाजायला. या अशा प्रकारचे मिरच्या तिघ भाजून घेतल्या आहे आता मी. या अशा भाजायच्या चांगल्या तेल टाकून. ही मिरची आपण गरम केली
गरम केल्यानंतर थंडी झाल्यानंतर आता बादलीमध्ये काढते. आता याला आपण याच्याने काढून घ्यायचं. जाड मिरची राहते ना, मिक्सरमध्ये काढायचं आहे आपल्याला. मिरची काढून घ्यायची जाडी मोठी, जाड मोठी होऊन जाते. मग मिक्सरमध्ये चांगली दळता येते, बारीक होऊन जातं. कोणी कोणी जास्त राहतं तर मग कांडापर जातं, चक्कीवर जातं. आता आपण बारीक करून घेतली बादलीमध्ये, कारण की मिक्सरमध्ये भांड्यामध्ये मात नाही ना. मग अशी बारीक करून घ्यावं लागते चुरा. असा चुरा केला का मग मिक्सरमध्ये टाकायचं आपण. आता अशी करून घेतली. आता मी खडा मसाला आहे, आता मिक्सरमध्ये आटकून जातो ना, मग त्याला खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचा. हे पहा आता असा केला आहे. आता मिक्सरमध्ये पटक्यात निघून जाईल. खोबरं बी काढून घेते आता याच्यामध्ये, खलबत्त्यामध्ये. हे बी थोडं जाड बारीक काढलं का मग मिक्सरमध्ये बरकन होऊन जातं ना चांगलं. हे पाय असं टाकायचं, थोडंसं येन थोडंसं ते. हे असं टाकलं का मिरची बारीक होऊन जाते, सगळं बारीक होऊन जाते एकटे. मिक्सरमध्ये काढून घेतला. आता गाळून घेते गाळणीने. झाला आता मसाला तयार. खोबरं बी गाळून घेतलं, त्याच्यामध्ये मिक्स करून घेते आता सगळं. झाला आता हा मसाला तयार. खोबरं धने गाळून घ्यायचं चाळणीने. हा झाला आता आपल्या अशा प्रकारचा मसाला.